विद्यार्थी मित्रांनो, आता आपण मॅग्नेटिक वेट ऑफ इलेक्ट्रिक करंटमध्ये सेकंड सेक्शन पाहणार आहोत, मॅग्नेटिझम. ओके, सो मॅग्नेटिझमबाबत सर्वांना माहितीच असेल, नॅचरल बार मॅग्नेट ऑर द मटेरियल विच होल्ड द मॅग्नेटिक प्रॉपर्टीज दॅट आर कॉल्ड ॲज मॅग्नेटिक मटेरियल्स. अँड द मटेरियल दॅट होल्ड द मॅग्नेटिक प्रॉपर्टीज स्टडी ऑफ दॅट पार्ट दॅट इज कॉल्ड ॲज मॅग्नेटिझम. ओके, so all of you are aware about the natural magnet or bar magnet. Bar magnet having north and south poles. Okay, so on the basis of this, first of all, in this chapter or in this section we have to study about geomagnetism. Okay, tar yachyamadhe geomagnetism apan study karnar. सपोज अर्थच्या एखाद्या सरफेसवर एनी वेअर ऑन द मॅग्नेटिक मेरिडियन. ओके, जर आपण काय केलं त्या ठिकाणी कुठल्याही प्लेसमध्ये, इन्स्टेड ऑफ नॉर्थ अँड साऊथ पोल, कुठल्याही प्लेसमध्ये आपण जर काय केलं त्या ठिकाणी मॅग्नेटिक निडल पकडलं, तर ते अर्थच्या मॅग्नेटिक नॉर्थ साऊथ डायरेक्शनला त्या ठिकाणी इन्क्लाइंड होतं. ओके, सो दॅट इज मीन्स अर्थ हॅविंग अ फिक्टिटियस मॅग्नेटिक प्रॉपर्टीज. ओके, सो अर्थ होल्ड द मॅग्नेटिक प्रॉपर्टीज. ओके, सो ऑन द बेसिस ऑफ दिस वी हॅव टू स्टडी हिअर सम टर्म्स, सम टर्म्स विच आर रिलेटेड विथ द geographic axis. So in fact, what do you mean by first of all geographic axis? So when we discuss about the geographic axis, here geographic axis means the straight line, joining between the geographic north and south pole. Okay, so magnet having north and south pole, and also earth having north and south pole. So the line joining between geographic north and geographic south pole. Okay, so here geographic north and geographic south of the earth is geographic north and geographic south as compared to geographic magnetic north and magnetic south is different, because there is some angle between magnetic axis and geographic axis. So here we are discussing about the magnetic axis. So magnetic axis means, look here, so the magnetic axis is the straight line passing through the magnetic north south pole. Straight line passing through magnetic north and the south poles. Okay, or line joining between north and south. So this is what we have to call the magnetic axis, and this is the geographic axis. So simple kind of difference in between them is, which is separated by some angle, angle between them is nearly 11
between them is 11.3 degree. Okay, so after this, what we have discussed? So suppose we have, this is our magnet, this is the magnetic axis, and this is our geographic axis. This is our geographic axis. After this, we have discussed another point, same like this, that is, geographic meridian. So what is meant by geographic meridian? The plane, passing through magnetic axis and perpendicular to it is called geographic meridian. Okay. Second one is what? Magnetic meridian. So simply both the definition are comparable. So magnetic meridian is what? The plane passing through the, sorry, here we have read geographic axis, not magnetic. Geographic axis and perpendicular to it, it's called geographic meridian. And magnetic meridian means the plane, passing through magnetic axis and perpendicular to it is called magnetic meridian. Okay, so this is all about magnetic meridian and geographic meridian. Okay, after this, we have to draw this. After this, we have next point is the geographic magnetism. Geomagnetism. That is, geographic equator. So what is meant by geographic equator? The circle passing through, or the great circle passing through, the geographic axis and perpendicular to it is called geographic equators. Okay, then after this we will discuss about
magnetic equators. So what do you mean by magnetic equators? The circle passing through the magnetic axis and perpendicular to it is called magnetic equator. Okay, so this is all about the circle passing through the magnetic axis and perpendicular to its magnetic equator. This is the geographic equator. This is the geographic meridian. The plane. Plane means the rectangular component, which is the plane passing through the geographic axis and perpendicular to it. Means it is perpendicular to geographic axis. It's called the geographic meridian. Similarly, for the magnetic meridian, the plane passing through the magnetic axis and perpendicular to it is called magnetic. Similar for the geographic equator and magnetic equator. Okay, after this we have studied about next point, and that point is magnetic declination. Okay, so the next point is magnetic declination. So what is meant by magnetic declination? Okay, so here we have discussed that two planes, okay, which is passing through the magnetic axis and geographic axis and magnetic axis. Okay, so first plane is like this. Second is this. Okay, so here we have angle alpha, and this alpha is called as magnetic declination. So the magnetic declination is between what? So magnetic declination is between geographic meridian and magnetic meridian. आता जसं की तुम्ही पाहिलं की या ठिकाणी आपलं जे फर्स्ट होतं मॅग्नेटिक ॲक्सिस आणि जिओग्राफिक ॲक्सिस हे एकमेकांसोबत काही अँगल तयार करतात, कारण ते एक्झॅक्टली एकमेकांना एकमेकांच्या अलॉंग नाही. जर एकमेकांच्या अलॉंग असते तर मॅग्नेटने पण जिओग्राफिक ॲक्सिसच्या अलॉंग त्या ठिकाणी स्टेबल झाला असतं, बरोबर. मग त्याला जे परपेंडिक्युलर येणारे प्लेन आहे त्यांच्यामध्ये सुद्धा काहीतरी अँगल येईल. मग त्याला परपेंडिक्युलर येणारे प्लेन कुठले? जिओग्राफिकल मेरिडियनचं एक प्लेन आहे आणि मॅग्नेटिक ॲक्सिसला येणारं परपेंडिक्युलर प्लेन कुठले? मॅग्नेटिक मेरिडियन. त्यांच्यामध्ये जो अँगल येतो त्याला म्हटलं जातं मॅग्नेटिक डिक्लिनेशन. आपण काय म्हणणार या ठिकाणी, त्याची डेफिनेशन या ठिकाणी मानावी मॅग्नेटिक डिक्लिनेशनची. ओके, डेफिनेशन काय या ठिकाणी मॅग्नेटिक डिक्लिनेशनची या ठिकाणी पाहू आपण. सो द अँगल बिटवीन
geographic angle between the geographic meridian and magnetic meridian at any place is called the magnetic declination. त्या ठिकाणी कशाला नोट करायचं होते अल्फा नोट करायचं कशाला नोट करायचं आहे अल्फा ओके त्याच्यानंतर आहे दुसरा अँगल आहे त्या ठिकाणी मॅग्नेटिक इन्क्लिनेशन और अँगल ऑफ डी पुढचा अँगल काय तो त्या ठिकाणी येतो नेक्स्ट अँगल येतो याच्यामध्येच आपल्याला तो स्टडी करायचा आहे कशाप्रमाणे सो नेक्स्ट अँगल इज मॅग्नेटिक inclination or angle of dip. Okay, कशाला म्हणायचं अँगल ऑफ डिप आता आपण हा जो अँगल ऑफ डिप आपण तो मॅग्नेटिक मेरिडियन प्लेट मध्ये पाहणार आहे कशामध्ये पाहणार आहे मॅग्नेटिक मेरिडियन प्लेट आता हे जे आहे हा अर्थ ऑरिजॉन्टल सर्कल असणार आहे ठीक आहे आणि हा वर्टिकल ठीक आहे हा वर्टिकल आणि हा ऑरिजॉन्टल मग ही ह्या ठिकाणी याच्या लॉन्ग आपण अर्थच्या कंपोनंटचे रिझोल्यूशन करू ही जी असणार आहे अर्थचे रिझल्टंट फील्ड असणार आहे बी बार ओके आणि त्याने अर्थचं जो हॉरिझॉन्टल पार्ट आहे हॉरिझॉन्टल सर्फेस त्याच्यासोबत जो अँगल केला आहे तो असेल फाय ओके आणि मग हा झाला वर्टिकल कंपोनंट मग जो थिटाच्या लॉन्गचा कंपोनंट येतो तो येतो त्या ठिकाणी बी कॉस थीटा म्हणजेच आपण त्याला हॉरिझॉन्टल कंपोनंट म्हणतो तोच काय झाला मग पी एच बरोबर हा वर्टिकल कंपोनंट त्याचा अपोजिट अपोजिटचा कंपोनंट हा काय येईल बी बी मॅग्नेटिक फील्डचा वर्टिकल कंपोनंट तो काय येईल थीटा म्हणजेच फाय बी कॉस सॉरी कॉस नाही ना त्या ठिकाणी बी साईन फाय ओके सो या पद्धतीने आपण या ठिकाणी अर्थ मॅग्नेटिक फील्डचं रिझोल्यूशन केलं हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल कंपोनंटमध्ये मॅग्नेटिक मेरिडियन प्लेनमध्ये ठीक आहे व्हर्टिकल प्लेन असेल त्याच्यामध्ये या पद्धतीने ठीक आहे मग आता त्याच्यावर आपल्याला मॅग्नेटिक इन्क्लिनेशन और अँगल ऑफ डी मग हा फाय जो आहे फाय याला आपल्याला काय म्हणायचं मॅग्नेटिक इन्क्लिनेशन और अँगल ऑफ डी मग तो कोण कोणामध्ये रिझल्टंट कंपोनंट ऑफ अर्थ मॅग्नेटिक फील्ड अँड हॉरिझॉन्टल पार्ट ओके काय द रिझल्टंट कंपोनंट ऑफ द और कशामध्ये द रिझल्टंट ऑफ द अर्थ मॅग्नेटिक फील्ड अँड द हॉरिझॉन्टल कंपोनंट ऑफ द अर्थ मॅग्नेटिक फील्ड ओके कसं लिहिणार द अँगल बिटवीन अँगल बिटवीन द अँगल बिटवीन द resultant angle between the resultant of angle between the resultant It's called
So it's called angle of dip or inclination. Angle of dip or inclination. तो यार लास्ट क्या मनाया इसे? Angle of dip. ठीक है? So that angle of dip we have to find in the magnetic meridian section. Okay? या नंतर अपन जो पुढचा पॉइंट पाहणार आहे त्या ठिकाणी आहे अर्थ मॅग्नेटिक फील्ड बाबत. कशा बाबत? अर्थ मॅग्नेटिक फील्ड बाबत. आपण या ठिकाणी रिझोल्यूशन केले अर्थ मॅग्नेटिक फील्डचं. ठीक आहे, त्याच पद्धतीने मग आपल्याला अर्थ मॅग्नेटिक फील्डचे इक्वेशन पाहिजे आणि कोणत्या पोझिशनला कोणते फील्ड मॅक्सिमम आहे, व्हर्टिकल कुठे मॅक्सिमम आहे, हॉरिझॉन्टल कुठे मॅक्सिमम आहे ते फाइंड आउट करायचं. ठीक आहे, आता हे करत असताना या ठिकाणी तुम्हाला कशा पद्धतीने करायचं नेक्स्ट पॉइंटचं आपण नाव देऊ अर्थ मॅग्नेटिक फील्ड. सो अर्थ मॅग्नेटिक फील्डसाठी या ठिकाणी आपल्याला काय करायचं पा, तर त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं की अर्थ मॅग्नेटिक फील्डच्या मध्ये हॉरिझॉन्टल कंपोनंट ऑफ अर्थ मॅग्नेटिक फील्ड काय बीएच इक्वल टू काय b cos phi. ओके, आणि व्हर्टिकल जो कंपोनंट आहे बी व्ही हा काय b sin phi. ओके, आता आपल्याला जर अँगल ऑफ इन्क्लिनेशन काढायचा असेल, काय काढायचं असेल अँगल ऑफ इन्क्लिनेशन, तर आपण काय काय म्हणतो की आपण याचा रेशो घ्या इक्वेशन फर्स्ट आणि इक्वेशन सेकंडचा. इक्वेशन फर्स्ट आणि इक्वेशन सेकंडचा त्या ठिकाणी आपण जर त्या ठिकाणी रेशो घेतला तर आपल्याला काय भेटेल हा b sin phi upon b cos phi is equal to क्या भेटेल pv upon bh. So b upon bh, so at that what happen pv get cancel, sin phi upon cos phi means tan phi, so it is tan phi, so it is what pv upon bh is what pv upon ph. So in that what happen, so तुम्ही हे पाहिले pv upon ph आले आहे. ठीक आहे, तर यामध्ये काय करायचं तुम्हाला पहा, phi is equal to काय लिहू, angle of inclination is equal to tan inverse of vertical field upon component of horizontal field. हे लक्षात ठेवा. ठीक आहे, सो हे आलं आपलं अँगल ऑफ इन्क्लिनेशन इन द अर्थ मॅग्नेटिक फील्ड. आता आपल्याला रिझल्टंट अर्थ मॅग्नेटिक फील्ड काढायचे, काय काढायचे रिझल्टंट अर्थ मॅग्नेटिक फील्ड. सो रिझल्टंट अर्थ मॅग्नेटिक फील्ड काढण्यासाठी आपल्या ठिकाणी काय करावं लागणार आहे, पहिले बी स्क्वेअर इज इक्वल टू काय येईल ना बी व्ही स्क्वेअर प्लस बी एच स्क्वेअर. तसं आपण वेक्टर का चॅप्टरमध्ये पाहिलं त्याच पद्धतीने करायचं आहे. मग पी व्हॅल्यू ऑफ रिझल्टंट काय बी इज इक्वल टू काय पी व्ही स्क्वेअर प्लस बी एच स्क्वेअर. ओके, पी व्ही स्क्वेअर प्लस बी एच स्क्वेअर. सो दिस इज द रिझल्टंट ऑफ रिझल्टंट ऑफ द मॅग्नेटिक फील्ड. ओके, सो यामध्ये आपण पाहणार आहे वी हॅव टू स्टडी द स्पेशल केसेस. सो विच काइंड ऑफ स्पेशल केसेस यू आर स्टडी, फर्स्ट केस. ओके, इफ ऍट द अँगल फाय इज इक्वल टू 90 डिग्री, हा ऍट मॅग्नेटिक नॉर्थ phi is equal to 90 degree, and at म्हणजे असं पण नॉर्थ पोल असेल तर इथे जर 90 degree अँगल फॉर्म केला असेल अँगल ऑफ इन्क्लिनेशन. ठीक आहे, या पद्धतीने आणि इकडे जाऊन तो किती 270, तर ॲट दॅट टाइम ॲट मॅग्नेटिक नॉर्थ पोल तर आपलं जे
B is equal to gamma ray, P V N ray. B is equal to gamma ray, B bar is equal to B V bar N ray. Current B H is equal to gamma ray 0. Current B cos theta kya hai to B cos phi gamma ray 0. Current phi ki thi 90, cos 90 0. Similar second case. Technically at south pole. South pole of phi is equal to 270. Okay, 270 vata para de b bar is equal to kai b v bar b h is equal to kai 0 barabar karan ka cos 270 mhanje kay na 0 yenar theek hai tyanantar ya tikani kay na re third case hai sidhala se व्यवस्थित घेऊन घ्यायचे तुम्ही तुम्ही घ्यायचे डाऊट विचारायचे त्यानंतर थर्ड केस आहे आले ऍट एनीवेअर ऑन द अर्थ मॅग्नेटिक ओके तर त्या वेळेस बी बार इज इक्वल टू काय आहे बी एच बार अँड बी बी इज इक्वल टू काय आहे झिरो ओके सो त्या ठिकाणी कारण जो अँगल आहे त्या दोन्ही ह्याच्यातला तो झिरो येणार आहे अँगल ऑफ इन्क्लिनेशन मॅग्नेटिक मेरिडियन झाला सो ॲट दॅट टाइम द व्हर्टिकल फील्ड इज झिरो कारण त्या ठिकाणी साईन झिरो काय असतं झिरो दीज आर द स्पेशल केसेस फॉर दिस अर्थ मॅग्नेटिक फील्ड तर या पद्धतीने आपण जिओ मॅग्नेटिझम स्टडी केले त्याच्या त्याच्यात कुठले कुठले पॉईंट पाहिलेत त्याच्या डेफिनेशन्स मी लिहून दिले आहेत तर मग त्यामध्ये असेल जिओग्राफिक ॲक्सिस मॅग्नेटिक ॲक्सिस त्यानंतर हे सर्व लिहून पाठवायचं आणि इलेक्ट्रोस्टॅटिकचे डाऊट असतील ते पण पाठवायचे आणि तुम्हाला मी इलेक्ट्रोस्टॅटिकच्या थोड्या वेळाने त्या ठिकाणी सॉल्विंग शीट पाठवणार आहे तर ते पण सॉल्व करून मला कंपल्सरी पाठवायचं ठीक आहे थँक्यू